आणि कुंडी पण बघा आपली अख्खीच्या अख्खी निघालेली आहे। आता ही अशीच लावली ना तरी लगेच जगतात, छोटी जरी लावली ना तरी पण जगतात। आता फुलली तर किती छान दिसतील ना एकदम। लक्ष गेलं आता जवळजवळ 1.5 तास झाला आम्ही इथे काम करतोय पण आमचं लक्ष नाहीये। पण ते कुणालच्या हाईट बघा किती उंच आहे, मला असा कॅमेरा पकडायला पण जमत नाही, मला टेबल घ्यावा लागेल। तर ही रोपं बघा ह्या कुंडीतून काढलेत आणि कुंडी पण बघा आपली अख्खीच्या अख्खी निघालेली आहे। म्हणजे हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, कुणालचे बाबा काढताना तुम्हाला दाखवलं होतं आणि त्यात ते सक्सेस झालेले आहेत। आता ही झाडं ना आपल्याला लावून घ्यायचीत। तर आज आपण करतोय काम गार्डनमधलं। लांब जाऊ नका रे। तर ही जी झेंडूची रोपं बघा आपली आलेली आहेत झाडांच्या मध्ये मध्ये। आता हे गुलाबाचं झाड आहे आणि त्यात ते बियाणं टाकलं होतं आणि ते रुजलंय चांगलं आणि बऱ्यापैकी आता सगळी झाडं ना मोठी झाली आहेत झेंडूची, त्याच्यामुळे काढून ना ही दुसरीकडे लावायची आहेत। हे बघा हे पण मोगऱ्याचं झाड आहे, तर ते सगळं आता आम्ही करायला घेतोय। आणि हे रान पण बघा वाढलेलं आहे सगळं छोटं छोटं, ते पण सर्व काढायचं आहे। म्हटलं पाऊस नाही आहे तो पटापट सगळं होऊन जाईल। आणि ह्या ज्या वेली तुम्हाला दिसत आहेत ना, हे बघा हे ते कसली ती वेल काय म्हणतात त्याला, ते कारटे। आपण बघा दिवाळीमध्ये पायाखाली ते फोडतात ना कारटे, ह्याच्या भरपूर अशा वेली ना इथे रुजतात, खूप खूप काही लिमिटच नाही असं। आणि हे बघा ही झेंडूची छोटी छोटी रोपं पण इथे आलेली आहेत। आता ही जी मोठी मोठी वाढलेली आहेत ती अगोदर आपल्याला काढायची, कारण काय होतं इकडे एकत्र आल्यामुळे ना ह्या बाकीच्या रोपांची जी वाढ आहे ना तर ती होत नाही आहे बरोबर, त्याच्यामुळे आता हे काढून इथेच व्यवस्थित सर्व लाईनीमध्ये आता लावून घेतो आम्ही। ही बघा ही अशी ही जी झेंडूची रोपं आहेत ना सहज निघतात, त्याला अजिबात ताकद देऊन काही काढायला लागत नाही। आणि आता ही अशीच लावली ना तरी लगेच जगतात, छोटी जरी लावली ना तरी पण जगतात आणि मोठी लावली तरी पण जगणार। किती आले बाप रे, भरपूर आलेत। हे कसं बियाणं उडतं ना वाऱ्यासोबत, आपण एखादं फूल वगैरे टाकलं का मग ते असे आपोआप सर्व रुजलेली आहेत। पण ही जी माती आहे ना, आता ही बघा ही रोपं काढलेली आहेत ना, तर ही जी माती आहे ना ती एकदम चांगली अशी झाली आहे। झेंडूच्या रोपांमुळे माती चांगली होते जमिनीती। चला ते बघा तिथे कुणालचे बाबा पण करतात। तर सगळ्यात आधी ही रोपं ना काढून सगळं एकत्र करतो आणि मग जागा बघून ना लावायला घेतो। अवजारं घेतली आणि जवळजवळ 1 ते 1.5 तासाच्या मेहनतीनंतर आपली सर्व झेंडूची रोपं म्हणजेच गोंड्याची रोपं लावून झालेली। ही बघा ही अशी आहे ना, सर्व लावून घेतलेत। आणि काय काय अशी इथे मध्ये पण लावलेत बघा, ह्या 2 झाडं आहेत ना ते मध्ये एक रोप असं लावलंय इथे। आणि अजून पण दुसरी लावायचे, पण ही बघा ही छोटी छोटी आलेली आहेत। एवढं जरा मोठे होऊ दे मग नंतरला बघू। मग मागच्या साईडला आता हे आपल्या घराच्या पुढच्या साईडला लावून झालेत, ह्या साईडला पण बघायला पाहिजे लावायला। इथे इथे मोकळी जागा आहे, इथे आपण नंतरला लावूया। ते रोपं छोटे आहेत ना, आता फुलली तर किती छान दिसतील ना एकदम। चला आणि हे बघा हे आपल्या काय म्हणूया फुलझाडामधलं नवीन फूल जे फुललेलं आहे आणि काय सुगंध या फुलाचा। आता नाव बाबा तुम्ही सांगा, कारण आम्हाला नाव माहीत नाही आहे। हां ते मागच्या वेळेस आपण दाखवलं ना ते चमेली, म्हणजे हिंदीमध्ये चमेली, मराठीमध्ये जाई म्हणतात आणि इंग्लिशमध्ये जास्मिन। आता हे तुम्ही सांगा कुठलं फुल आहे ते। 1 मिनटं, हे कसलं बघा काय सुगंध, मस्त असा सुगंध येतो याचा। आणि पहिल्यांदा फुललं आहे हे फूल आपल्याकडे। वा वा, आत्ता आमचं लक्ष गेलं। आता जवळजवळ 1.5 तास झाला आम्ही इथे काम करतोय पण आमचं लक्ष नाही आहे। पण आत्ता आमचं लक्ष गेलं काम सगळं झाल्यानंतर। आणि हात बघा असे मातीचे झालेत, मस्त मस्त।
हां हां अजून छान दिसेल ना. आता हे कसं अजून पहिल्यांदाच आहे ना, त्याच्यामुळे जरा वेळ लागेल. नंतरला हां फुलाला आले का मस्त सुगंध भारी आहे. पण नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. खूप पाऊस पडतोय. आधीच्या क्लिप जेव्हा तुम्ही बघितलात ना, त्या कालच्या होता. काल लाईट गेली आणि मग राहिलं शूटिंग करायचं. पण लाईट आहे ना बऱ्याच वेळाने आली आणि फोनला चार्जिंग पण नव्हती. सकाळची वेळ आहे आता. खूप पाऊस पडतोय बाहेर, खूप पाऊस पडतोय. बाहेर जाणं आज कठीण आहे. चला आपलं काय ते नेहमीच आहे रुटीन. नाश्ता बनवायला घेते आता. काय ते अजून विचार नाही केलेला आहे. तर आज सुरुवात करूया आपल्या कामाला. भागे आणि शेरू आहेत दोघंजण आतमध्ये, मस्ती करून करून दमलेत, आता बसलेत. हा पुन्हा बाबांना पाणी भरतात. पावसाचं पाणी टाकी मिळ टाकतंय ती बघा. ती समोरची टाकी आहे ना, ती आपली आता रिकामी होत आले, तर त्यात पावसाचं पाणी ओतत आहेत. कारण पाणी बघा लागतंच आपल्याला काम करायला, आंघोळीला वगैरे. आता सध्या आम्ही पावसाचंच पाणी वापरतो. फक्त पिण्यासाठी आपण पाणी घेऊन येतो बाहेरून. तेव्हा ते वर चढून ते ओतत आहेत. कारण सगळं ना ते भरलं होतं हळूहळू. आणि पाऊस पण बघा किती पाऊस पडतोय. कधीपासून पाऊस चालू आहे. हां मग तिकडे धरणाचं पाणी आहे ना, मग मोटर चालू करा. तिकडे परत एक तास उभं राहायला लागतं पावसामध्ये भिजत. त्याच्यामुळे त्यांना वाटलं की हेच पाणी आपण भरूया वरती, चालून जाईल आपल्याला. ही अशी भांडी लावून ठेवायची. आणि खूप निव्वळ पाणी असतं पावसाचं. तुम्हाला मी दाखवते. एकदम निव्वळ पाणी बघा. म्हणजे गाळून घ्यायची पण गरज नाही, इतकं पाणी निव्वळ असतं हे. सावकार कुणाला पाठवू का? ते आता ना आंघोळीला चालले होते ना कुणालचे बाबा, म्हणून त्यांना म्हटलं आंघोळीला जायच्या आधी ते म्हटलं मी ओततो म्हणून, म्हणजे डबल परत भिजायला नको. मग पाणी तापलं त्यांचं. रिकामी आहे पूर्ण. म्हणजे पाऊस चालू झाल्यापासून ना आम्ही मोटर लावलेलीच नाही पाण्याची. हे पावसाचं पाणीच वापरतोय. त्याच्यामुळे ती टाकी आता रिकामी झाली. भरलं ना सगळं, बस झालं. ते अर्धी आहे का टाकी? टाकी अर्धी आहे. ते एक काम कर ना, ते झाकण आहे ना ते असं उलटा करून ठेव, म्हणजे ते आतमध्ये पडेल पाणी. मग थोडंसं होल आहे ना झाकणाला, टाकी भरेल. मग बस झालं. चल आता बघा इथे जरा आहे ना धुवून काढत्या. पाणी टाकून आता ठेवलं आहे. जरा झाडू फिरवते पटकन, तेवढं मग क्लीन होऊन जाईल. आणि हे बघा आपले रामश्याम तसे झोपलेत बघा गादीवरती. त्यांना बांधून ठेवलं आहे, पण अशी गादी ना त्यांच्यासाठी टाकलेली असते. दोरी ना ही अशी मोठी ठेवलेली आहे. ही बघा ह्या ड्रमला बांधले, म्हणजे ही दोरी ना बाहेर पण ते जाऊ शकतात. त्यांना बाथरूमला वगैरे झालं ना तर. आणि मग इथे असं घरात येऊन पण झोपू शकतात. अशा पद्धतीने दोरी बांधलेली आहे. गाढ झोपलेत. तेच ना. हां आणि समोर बघा ते बघा लावे दिसतात तुम्हाला. इथे मी आता चपात्या करते ह्या बघा. आणि समोर ते लावे दिसत आहेत. माझं लक्ष गेलं म्हणजे तुमच्याशी पण शेअर करते. बाहेर गेले तर लगेच पळून जातील. गेले ते हाय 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 तो बघतो दिसतो. हे बघा असे रोज येतात. रोज येतात. आता बघा किती आहेत ते. आता फक्त 4च दिसत आहेत, पण आहेत भरपूर. तसे बघ एकदम बिंदास फिरतात. म्हणून ते पळून जाते ना, म्हणतात मी बाहेर नाही गेली. एवढा खिडकीतनं म्हणतात कॅप्चर करते थोडंसं. गेले आता असं मस्त अशा आतमध्ये. हा बघा हा कठ्ठा दिसतोय ना,
आपल्या अंगणाचा तिथे पण येतात. इथे कांदा बघा चिरून ठेवलेला आहे. ब्लर का होतंय. सिमला मिरची, ही सिमला मिरची की नाही आपल्या बागेतलीच आहे. आणि हिरवी मिरची आणि ही बघा मॅगी. आज आपला चिटिंग डे आहे, चिटिंग डे. आणि माहिती आहे कोण बनवतो तुम्हाला दाखवते. आणि आज नाश्ता कुणाला बनवतोय. म्हणजे पाऊस बघा पडतोय ना बाहेर, त्याच्यामुळे जरा चटपटीत खायची इच्छा झाली. करशील ना का मी बनवू? मी चपात्या बघा केल्या होत्या, पण आई जरा आज वेगळं करूया काहीतरी. कुणाला जेव्हा मॅगी खात नाही ज्यांना चपाती आणि भाजी त्यांनी खाऊन झालेत ते. काय नाही, साधी सिंपल बघा रेसिपी आहे. आता बघा तेल बघा गरम झालं ना की त्यात मिरची टाकायची, कांदा टाकायचा, चांगलं परतून घ्यायचं आणि मग सिमला मिरची टाकायची. हे आपले मसाले आहेत ना मॅगीचे ते टाकायचे. थोडंसं तिखट मसाला, थोडीशी हळद, थोडंसं नावाला मीठ. फक्त ह्या हे जे आपण घेतलेत ना चिरून त्याच्या मापाप्रमाणे घ्यायचं. पाणी टाकायचं. नंतरला मग ही मॅगी टाकायची. चला कुणाला आमच्या काही माहीत नाही. हां करा सुरुवात. मिरची टाक पहिला. आता रेसिपी काही सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्यामुळे रेसिपी काही शेअर करत नाही आहे. एक तर कुणालच्या हाईट बघा किती उंच आहे. मला असा कॅमेरा पकडायला पण जमत नाही. मला टेबल घ्यावं लागेल. तर तू बनवशील ना कुणाल? हां चला त्याला बनवून घेऊ दे, मग तुम्हाला मी दाखवते. हां आता जरा मिरचीला जरा कांदा टाक. हळूहळू कर, भाजून घेऊ ना. असं छोटे छोटे पदार्थ असे आहेत ना जे पटकन तयार होतात, ते यायला पाहिजे मुलांना. म्हणजे कधी आपण आजारी पडलो काय झालं का तेवढं तरी बनवून खाऊ शकतात. गॅस थोडासा फास्ट कर कुणाल. तुला काय काय येतं बनवायला रे? मोठ्याने बोललास तर बरं, सगळ्यांना आवाज येईल. जरा आवाज हे हलू नको चमचा. काय काय येतं बनवायला? आणि अजून कॉफी येते ना बनवायला. अजून मॅगी. बस तीनच पदार्थ येतात, बाकी काही नाही येतं. चला तेवढं तर तेवढं. चमच्याने सगळं आता एकत्र कर. मॅगी आता आपली ना 2 मिनटात तयार होईल. नॉर्मल आहे असं, एकदम काय हे नाही. ज्या घरामध्ये भाज्या असतील ना त्या सर्व टाकायच्या. मटार, गाजर हे ते. पण आता हल्ली भाज्या महाग आहेत, त्याच्यामुळे जे आहे ते आम्ही टाकलं आहे. आणि मस्त अशी मॅगी बनवलेली आहे ही बघा. असं पावसाळ्यात नाही बरं वाटतं ना खायला असं चटपटीत. मॅगी 2 मिनटामध्ये तयार. पण हे 5 मिनटं जाणार, कारण कांदा वगैरे परतायला वेळ जातो ना. आता कुणाला त्यातलं पाणी आहे ना ते जरा सुकू द्या. एकदम नको सुकू, थोडंसं पाणी ठेव, मग अजून चांगलं लागतं. मी आणि ही बघा आपली मस्त अशी गरमागरम मॅगी ना तयार झालेली आहे. झटपट फोडणीची मॅगी. तर कुणा घे, तुला पण घे. आणि त्यांनी पहिल्या डिश भरून ना मला दिलेली आहे. जा तू खायला घे जा. आणि तुम्हाला बघा मी आता एकदम उंच असे दिसत असेल ना मागे टाईल्स बघा, तर मी खाली की नाही टेबल घेतलेला आहे उभं राहायला शूटिंग करते वेळी. कारण कुणालच्या हाईट तुम्हाला माहिती आहे किती उंच आहे तो. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि भरपूर पाऊस पडतो आहे बाहेर. आत्ता थोडंसं जरासं थांबलं आहे, पण पाऊस आज दिवसभर चालूच राहणार आहे.